गुहागर वरवेली गावातील गावकऱ्यांना सध्या धनदांडग्यांच्या कॉरीमुळे त्रास सहन करावा लागतोय। गावातील लोकांनी वेळोवेळी आपल्या समस्या प्रशासनाला आणि इथल्या कॉरी मालकांना सांगितल्या आहेत, मात्र गावकऱ्यांच्या व्यथांकडे दुर्लक्ष केलं जातंय। कुठल्याही प्रकारची पर्यावरणाची हानी होणार नाही आणि सोबतच ग्रामपंचायतीला गावकऱ्यांना कुठेही असुविधा निर्माण होणार नाही याची काळजी स्थानिक प्रशासनानं आणि धनदांडग्यांनी घेणं गरजेचं असतं। मात्र गुहागर येथील वरवेली गावामध्ये चित्र मात्र वेगळं आहे। धनदांडगे कशाही प्रकारे निसर्गाची ओरबड करून कामं करत आहेत। धनदांडग्यांनी स्थानिकांच्या मागण्यांकडे दुर्लक्ष केलंय, तर मंडल अधिकाऱ्यांनी मात्र आढावा घेण्याव्यतिरिक्त काहीही केलेलं नाहीये। गावकऱ्यांनी आंदोलन केली, मोर्चे काढले, मात्र अजूनही कोणतीच उपाययोजना या ठिकाणी पाहायला मिळत नाहीये। वरवेली गावातील कॉरी निसर्गाची ओरबड करून झालीच कशी आणि याबाबत प्रशासन नक्की काय करतंय असा सवाल गावकऱ्यांनी उपस्थित केलेला आहे। ही दगडखाण तात्काळ बंद करण्याची मागणी गावकऱ्यांनी शेतकऱ्यांनी अनेक वेळा केली, मात्र ती बंद झालेली नाहीये। 22 नोव्हेंबरला गुहागरमधील वरवेली गावात महसूल विभागाच्या मंडल अधिकाऱ्यांना स्थानिकांनी घेराव घातला। स्टोन क्रेशरवरील वाहतूक आणि अवजड वाहतूक अनधिकृत धोकादायक असल्याचा स्थानिकांनी आरोप केला। आपल्या मागण्यांकडे लक्ष वेधण्यासाठी क्रेशरकडे जाणारा रस्ता स्थानिकांनी रोखलेला होता। रॉयल्टी नसल्यामुळे ह्या गाड्यांवर कारवाई करा अशी स्थानिकांची मागणी आहे, मात्र गावकऱ्यांच्या ह्या मागण्यांकडे मंडल अधिकाऱ्यांनी दुर्लक्ष केलंय। याबाबत आम्ही वरवेली गावातील गावकऱ्यांशी संवाद साधला आणि त्यांनी म्हटलंय, कॉरीमुळे आम्हाला नेहमीचा त्रास आहे। या ठिकाणी मोठे सुरुंग लावल्यानं आमच्या घराला तडे गेलेत। तळीवरून जाणारे ट्रक हे भरधाव जातात। या ट्रकमध्ये ओव्हरलोड दगड भरलेले असतात। दिवस रात्र रस्त्यावरून वाहतूक सुरू असते, मात्र पोलीस ट्रकना न पकडता हेल्मेट न घातलेल्या चालकांना पकडत आहे। मात्र अशी भरधाव वेगाने जाणाऱ्या ट्रक वाहतुकीकडे पोलीस फक्त बघ्याची भूमिका घेत आहेत। कॉरीमुळे शेतीचं देखील नुकसान होत आहे। ही अवैध वाहतूक बंद व्हावी। डोंगर उतारावरती आमची गावं असल्यानं या ठिकाणी शेती होत नाहीये। कुणी कुठे थोडीफार केली तर मात्र एकीकडे जंगली प्राणी तर दुसरीकडे मात्र ह्या कॉरीचा त्रास आम्हाला सहन करावा लागतोय। आमच्या बागेंचं देखील मोठं नुकसान झालंय। ब्लास्टिंगमुळे जवळपास 91 घरांना तडे गेलेत। दगडखाणींमुळे विहिरीचं पाणी आटलंय। जगायचं कसं? आम्ही आमच्या समस्या कोणासमोर मांडायच्या असा प्रश्न निर्माण झालाय। बँकांकडून कर्ज काढून शेती करतो, मात्र प्रशासनानं या सगळ्या संदर्भात काहीही दखल घेतलेली नाहीये। प्रशासनाने या सगळ्या संदर्भात योग्य ती भूमिका न घेतल्यानं योग्य ती भूमिका प्रशासनानं घ्यावी ही आमची मागणी आहे, असं गावकऱ्यांनी म्हटलं। याबाबत आम्ही स्थानिक आमदार भास्कर जाधव यांच्याजवळ संवाद साधला। आम्ही सर्वांनी आवाज उठवला, मात्र सरकार आणि संबंधित अधिकाऱ्यांचे हात ओले झालेत। मी माझं कर्तव्य पार पडलं आणि यामध्ये 2 कॉरी आहेत, एक दीपक पवार आणि दुसरी सचिन कदम। या विषयामध्ये जिल्हाधिकारी देखील लक्ष देत नाहीयेत। याबाबत मी स्वतः गावकऱ्यांना भेटणार असल्याचं भास्कर जाधव यांनी प्रतिक्रिया दिली। याबाबत आम्ही मंत्री आणि रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री उदय सामंत यांच्याजवळ देखील संपर्क केला, मात्र त्यांनी ह्या प्रश्नाला उत्तर देणं टाळलेलं आहे। तहसीलदार प्रतिभा वराळे यांच्याजवळ देखील आम्ही संपर्क केला। त्यांनी म्हटलंय 2 कॉरी आहेत आणि याबाबत त्यांनी जिल्हाधिकारी यांच्याकडे याबाबतची परवानगी घेतली आहे। गावकऱ्यांच्या तक्रारीबाबत चर्चा करून सुनावणी होणार आहे। अवैध वाहतुकी संदर्भात आम्ही पोलिसांना पत्र दिलंय, इथून पुढे कारवाई केली जाणार आहे। कॉरी मालक सचिन कदम यांच्याजवळ देखील आम्ही संपर्क केला। त्यांनी म्हटलंय, आमच्या कॉरीबद्दल कोणाचीही तक्रार नाहीये। माझी कॉरी सुरू होऊन 4 महिने झालेत। घराला जे तडे गेलेत ते पूर्वीच्या कॉरीमुळे गेलेत। माझी कॉरी गावापासून 1.5 किलोमीटर बाहेर आहे। सध्या 2 कॉरीमधून वाहतूक सुरू आहे। आमच्या कॉरीमुळे कोणाचंही नुकसान झालेलं नाहीये आणि या कॉरीमुळे कोणाची तक्रार देखील नाहीये। माझ्या कॉरीमुळे एकाही शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं नसून एकाही गावकऱ्याची माझ्या विरोधात तक्रार नाहीये। माझे 15 ट्रक आहेत। सकाळी 6 वाजल्यापासून रात्री 8:30 वाजेपर्यंत ही वाहतूक सुरू असते। आम्ही काळजी घेऊन ही वाहतूक करतो। सर्व जमीन मालकांनी मला संमतीपत्र दिलंय। 2 किलोमीटरमध्ये शेतीची लागवड नाहीये आणि पर्यावरणाचा कोणताही ऱ्हास आम्ही करत नाहीये, असं सचिन कदम यांनी म्हटलं। याबाबत जमीन मालक अमरदीप परचुरे यांच्याजवळ देखील आम्ही संपर्क साधला। त्यांनी म्हटलं, वरवेली गावात गेल्या 3 वर्षांपासून ही कॉरी सुरू आहे। गुहागरमध्ये LNTचा ब्रेक वॉटरचा प्रोजेक्ट आहे आणि यासाठी या कॉरी खोदल्या आहेत। या ठिकाणी 2 कॉरी आहेत। मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी काळ्या दगडांचं उत्खनन केलं जातं, ज्या ठिकाणाहून ही वाहतूक सुरू आहे। ही वाहतूक अनधिकृत आहे। यामध्ये कोणत्याही प्रकारच्या अटींचं पालन होत नाहीये। रात्री देखील ट्रक मार्फत वाहतूक आणि उत्खनन या ठिकाणी सुरू असतं। ज्या भागातून ही वाहतूक सुरू आहे ती जागा आमची आहे, मात्र अशी कोणतीही परवानगी न घेता ही वाहतूक सुरू आहे। वाहतुकीमुळे मोठ्या प्रमाणामध्ये धूळ पडत असल्यानं बागांचं देखील नुकसान झालंय। आमचं उत्पन्न कमी झालंय, त्यामुळे ही वाहतूक तात्काळ बंद व्हावी अशी आमची मागणी आहे, अशा अनेक गावकऱ्यांचं म्हणणं आहे।
माझी शेती आहे बागायती. आज 20 वर्षापासून मी अंग मेहनत करून पैसे एक एक पैसा जोडून बागायती सजवल्या. आंबा बागायती, काजू बागायती श्रम करून सुद्धा उत्पन्नाला ज्या वेळेला बागायती आल्या त्यावेळेला 15 वर्षापूर्वी उत्पन्नाला आल्या आणि त्याच्यानंतर उत्पन्न चालू झाल्यानंतर खडी केसामुळे धुळीमुळे त्या बागायतीचं पूर्णपणे नष्ट होऊन फक्त काट्या स्वरूपात राहिल्या. पर्यावरण माध्यमातून मी त्यांच्याशी झगडलो. अनेक वेळा तहसीलदार मॅडम, पोलीस स्टेशन यांच्याशी संवाद साधला. तर त्यांनी सांगितलं की त्यांच्याकडे रिसर्च स्प्रिंगर म्हणून त्यांनी वरती सांगितलं धुळीकरण होऊ नये म्हणून. तर त्यांनी टाकले का मला माहिती नाही, पण एक संपूर्ण त्यांच्या केशरच्या बाजूला असणारी एक आंब्याची बाग 108 कलमं पूर्णपणे त्या धुळीकरणामुळे नष्ट झाली. त्यांच्या निदर्शनात आणून दिली. त्या मालकाने पाहणी केली. तहसीलदार कार्यालयातून तहसीलदार मॅडम आल्या आणि त्याने त्यावेळेला त्याचे मूल्यांकन 50,000 रुपये केले नुकसानीचे. आणि ते 50,000 रुपये म्हणजे 15 वर्षापूर्वी 50,000 रुपये मला त्यांनी त्यावेळी दिले. आणि त्याच्यानंतर त्यांनी सांगितले की जे शासनाच्या निकषाप्रमाणे जे प्रोटोकॉल आहे त्यांचा तर तो विषय आहे खडीकेसर आपल्याला पाहिजे. आता गावकऱ्यांच्या मागण्यांकडे धनदांडगे आणि मंडल अधिकारी प्रशासन लक्ष देणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कोकण कट्टा लाईव्ह, गुहागर.